आज आपण ये ई आय ओ यू या 5 स्वरांचे उच्चार पाहत आहोत. त्यातील ये या स्वराचे उच्चार आपण पाहतोय. इथून मागचे व्यंजनांचे जे ध्वनी मी तुम्हाला दिलेत ते सर्व पाठ करा. समजा बीचा उच्चार काय होतो, शब्दामध्ये ब होतो, असे ध्वनी पाठ करा. त्यानंतर स्वरांचे ध्वनी आपले चालू आहेत. आता ये या स्वराचा आपण हा उच्चार बघितलेला आहे, पण त्या शब्दामध्ये होतो. आता अ असा उच्चार होणारे शब्द आपल्याला पाहिजेत. अ असा उच्चार होतो. ये या स्वराचा अनेक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उच्चार होतात. काही शब्दांमध्ये अ होतो, काही शब्दांमध्ये अ होतो. बघा आता अ असा उच्चार कुठं कुठं होतोय बघा. टॉल, TALL किंवा TALL. आता ह्या टी चा उच्चार ट झाला. ह्या ये चा उच्चार मात्र अ झाला. ल यल चा उच्चार ल. ट अ ल म्हणजे टॉल. टॉल म्हणजे उंच. पुन्हा ऑल म्हणजे भिंत ही आपली ह्याची. एकदम सोपं आहे, फक्त टेन्शन घेऊ नका. तुम्ही घरी अभ्यास केला ना काय अडचण नाही. ऑल ह्या डब्ल्यू चा उच्चार व झाला, पाठ आहे तुम्हाला. ह्या ये चा उच्चार अ झाला. आपण शब्दच ते पाहतोय, अ उच्चार होणार आहे. आणि यल चा उच्चार ल झाला. व अ ल म्हणजे ऑल म्हणजे भिंत. बघा बॉल तुम्ही खेळता ते क्रिकेटला. कुणी कुणी खेळणार क्रिकेट? सगळ्यांनीच खेळले ना? सगळ्यांनी खेळले का? वा वा वा. मुलींनी पण खेळले का बॉल? ओके चला. बॉल बी चा उच्चार ब झाला. ह्या ये चा उच्चार अ झाला आणि यल चा उच्चार ल झाला. बॉल म्हणजे चेंडू. त्याच्यानंतर स्मॉल. पहा एकदम ओके लक्षात राहते तुमच्या. स्मॉल. आता एस चा उच्चार स झाला. एम चा उच्चार काय झाला? म झाला. आणि ह्या ये चा उच्चार मात्र आहे की नाही गंमत? सगळ्या शब्दामधील ये चा उच्चार काय आहे? स्मॉल. ह्याला कसं वाचायचं इंग्रजीमध्ये? स्मॉल. स्मॉल म्हणजे लहान. स्मॉल. त्याच्यानंतर वॉर. सध्या कोणाचं युद्ध चालू आहे माहितीये का? इस्रायल आणि हमास. बातम्या पाहता की नाही तुम्ही? इस्रायल आणि हमास मध्ये वॉर चालू आहे. वॉर म्हणजे युद्ध. तर डब्ल्यू चा उच्चार व झाला. ह्या ये चा उच्चार अ झाला आणि ह्या र चा उच्चार र झाला. आर चा उच्चार र झाला. ऑर डब्ल्यू व अ र ऑर. बरोबर आहे? ऑर म्हणजे युद्ध. अशाच प्रकारचे आणखी काही शब्द आहेत. ऑश ह्याचा उच्चार व झाला. ह्या ये चा उच्चार अ झाला अ आणि यशेचा उच्चार श झाला. वॉश म्हणजे धुणे. ऑटर तुम्ही पेता की नाही? ऑटर WATER. डब्ल्यू व ये चा उच्चार अ व अधिक अ ट र. टी चा उच्चार ट, आर चा उच्चार र. हॉल. आपल्या घरामध्ये हॉल असतो, तिथं बसतात माणसं असा. एच चा उच्चार ह, ये चा उच्चार अ आणि यल चा उच्चार ल. अशा प्रकारे ए चा अ असा उच्चार होणारे शब्द आपण पाहिलेले. हे तुम्ही लक्षपूर्वक ध्यानात ठेवा. पुन्हा पुन्हा वाचा. तुम्हाला वाचनामध्ये कसलीच अडचण येणार नाही. ये या स्वराचा आ आणि अ असे उच्चार होणारे आपल्या शाळेतील विद्यार्थी आता वाचन घेत आहेत. पहा त्याच्या पाठीमागं वाचा. डॅड डॅड, बॅग बॅग, जॅक जॅक, पॅड पॅड. चला दुसरा. स्लॅब स्लॅब, स्लॅब स्लॅब, जॅम जॅम, स्टॅब स्टॅब. चला पुढं. आजपासून वाच म्हणतोय तुला. आस आस, बात बात, बात. बात. चला पुढं. कार कार, ग्लास ग्लास, कार कार, कार सात. पास पास, लास्ट लास्ट, फास्ट फास्ट, अप अप. ऑल. ऑल
टॉल. छान टाळ्या वाजवा सर्वांसाठी. आणखी काही सरावासाठी हे शब्द या ठिकाणी दिलेले आहेत, ज्यांचा उच्चार ॲ, आ आणि ऑ असा होतोय, ये या स्वराचा. त्यांचे उच्चारासहित या ठिकाणी लेखन केलेले आहे. अधिक सरावासाठी या शब्दांचा अभ्यास करावा.